गोकुळ सोबत गोकुल। मे महिन्यात मान्सूनपूर्व कामं झाली नाहीत ही वस्तुस्थिती आहे, मात्र ती आता अंतिम टप्प्यात आहेत। तुमच्याशी खोटं बोलणार नाही अशी प्रांजळ कबुली दोडामार्ग येथील महावितरण अधिकाऱ्यांनी दिली। यावरती तात्काळ उपाययोजना करा, लोक आता त्रासलीत असं मत आमदार दीपक केसरकर यांनी व्यक्त केलं आहे। मी तुमच्याशी काय खोटं बोलणार, जे वर व्हायला झालेले पण त्याला आपण सुरुवात केलेली आहे। मी तुमच्याशी काय खोटं बोलणार, जे वर व्हायला झालेले पण त्याला आपण सुरुवात केलेली आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।